लायन शेल्टर या भव्य प्रॉपर्टी प्रदर्शनाचा शुभारंभ मोठ्या दिमाखात विभागीय आयुक्त राजाराम माने यांच्या हस्ते संपन्न झालाय. वाव नाशिक नाव नाशिक या संकल्पनेवर आधारित शेल्टर 2019 या प्रदर्शनात भविष्यातील नाशिक कसे असेल याचा आरसा दाखवण्यात येणार आहे. तसेच गृहखरेदीचे स्वप्न पाहणाऱ्या ग्राहकांसाठी एकाच छताखाली फ्लॅट्स ऑफिसेस अशी त्यांची स्वप्न साकारण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे क्रडाय मेट्रो नाशिक यांनी. शेल्टर 2019 या प्रॉपर्टी एक्सपोचा काल क्रडाय नाशिक मेट्रोतर्फे शानदार शुभारंभ संपन्न झाला. डोंगरे वसतिगृह मैदानावर विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थित या विस्तीर्ण प्रदर्शनाचे उद्घाटन विभागीय आयुक्त राजाराम माने यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर मनपा आयुक्त राधाकृष्ण कमे, पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील, नाशिक मेट्रोचे अध्यक्ष उमेश वानखेडे, उपाध्यक्ष तथा शेल्टरचे समन्वयक रवी महाजन, सहसमन्वयक कृणाल पाटील, क्रेडायचे माजी जितूभाई ठक्कर, अध्यक्ष अनंत राजेगावकर, महाराष्ट्राचे मानद सचिव सुनील कोतवाल, निखिल रुंटा आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार करून दीप प्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना क्रेडाय नाशिक मेट्रोचे अध्यक्ष उमेश वानखेडे यांनी शहराच्या विकासात क्रेडायचे योगदान नमूद केले. तसेच या एक्सपोच्या माध्यमातून शहराचे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरही ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न असल्याचे वानखेडे यांनी सांगितले. ह्या नाईन्थ एडिशन मध्ये काम करताना किंवा ह्या शेल्टरला 18 वर्ष पूर्ण होताना याचं श्रेय मी माझे सर्व पास्ट प्रेसिडेंट्स, माझे सर्व मेंबर्स यांना देईल की 18 वर्षामध्ये शेल्टरला प्रत्येक वर्षी हे एका नव्या उंचीवरती त्या त्या वर्षाचे जे क्रेडायचे अध्यक्ष होते, त्या त्या वर्षीचे शेल्टरचे जे पदाधिकारी होते, कन्व्हेनर्स होते, त्यांनी ह्या एका ह्या कार्यक्रमाला एक उंच नाव दिलेलं आहे, एक उंच पातळी दिलेली आहे. शेल्टरच्या माध्यमातून आम्ही उत्तर महाराष्ट्रातील तसेच मुंबई आणि नाशिक मुंबई आणि पुणे यामधील नागरिकांचा जो ओढ नाशिकमध्ये असतो त्यांच्यासाठी आम्ही एकाच छताखाली हे त्यांचं ग्रहस्वप्न पूर्ण करण्याचं आम्ही इथे व्यवस्था केलेली असते. आजपासून 4 दिवस पुढे ह्या शेल्टर 2019 हा कार्यक्रम चालणार आहे. मी आपणास, आपल्या मित्रांना किंवा आपल्या नातेवाईकांना मी विनंती करतो की 4 दिवस या शेल्टरच्या आपण या आपण इथे सर्व आपण आपले एकाच छताखाली 15 लाखापासून 2 कोटीपर्यंत आणि 500 स्क्वेअर फीटापासून 5000 स्क्वेअर फीटापर्यंत आणि कमर्शियल्स इंडस्ट्रीयल्सच्या सर्व प्रॉपर्टीज इथे आपल्याला डिस्प्ले केलेलं आहे. आपण ते निवडू शकतात, आपलं गृहस्वप्न, आपले इन्व्हेस्टमेंटचे स्वप्न इथे पूर्ण होऊ शकतात. ठिकाणी आम्ही खास करून आमच्या प्रॉपर्टी विकण्याच्या ऐवजी नाशिक शहर कसं विकता येईल याच्यावरती आम्ही फोकस केलेलं आहे. वी बिलीव नाशिक ब्रँडिंग करताना जर आम्ही नाशिक ब्रँडिंग करू शकलो तर आम्ही बाहेरच्या शहरातील, बाहेरच्या राज्यातील किंवा बाहेरच्या देशातील आम्ही ज्या काही क्वालिटी मायग्रेशन आहे, क्वालिटी इन्व्हेस्टमेंट्स, इंडस्ट्रीज अँड ट्रेड्स या शहरामध्ये आम्ही अट्रॅक्ट करण्यासाठी प्रयत्न करतोय. आणि हे जर आम्ही त्याच्यात सक्सेस झालो तर त्याचा फायदा हा शहराला 360 डिग्री फायदा होत असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही विविध उपाययोजना केलेल्या आहेत. या ठिकाणी आम्ही आपण उद्घाटन झाल्यानंतर बाजूला नाशिक पॅव्हिलियन केलं आहे. नाशिक पॅव्हिलियनमध्ये आम्ही एक 10 मिनिटाची फिल्म केलेली आहे. या फिल्ममध्ये संपूर्ण भारतामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या फक्त नाशिकमध्ये घडतात किंवा नाशिकमध्ये बनवतात अशाच गोष्टी आम्ही फक्त या फिल्ममध्ये घेतलेल्या आहेत. त्याचं प्रदर्शन किंवा त्याचं
आम्ही थोड्या वेळातच आम्ही त्याचे अनावरण आपल्या हस्ते करणार आहे. काही दिवसांमध्येच ही फिल्म आम्ही पूर्ण इंटरनॅशनली आम्ही ही व्हायरल करणार आहे की जेणेकरून त्याचा फायदा हा आपल्या शहराला व्हायला पाहिजे. प्रॉडक्ट कंडक्ट आमच्या नवीन मेंबर्सकडनं सही केलेला असतो ज्याच्यामध्ये क्रीडाची जी एक विशिष्ट नियमावली आहे त्या नियमावलीमध्येच तो काम करेल याची त्यांनी एक शपथ किंवा ॲग्रीमेंट आमच्याबरोबर केलेली असते. ग्राहक राजा ज्यावेळेस आमच्या क्रीडाईच्या मेंबर्सकडनं एखादा व्यवहार करतो आणि त्या व्यवहारामध्ये यदा कदाचित कोणत्याही प्रकारचा काही अडीअडचण तयार झाली, कोणत्या प्रकारचा डिस्प्यूट तयार झाला, तर त्या ग्राहकाला कोणत्याही प्रकारच्या कोर्टामध्ये किंवा कोणत्याही ग्राहक मंचामध्ये जायची गरज नाही आहे. एक साध्या कागदावरती आमच्याकडे अर्ज करून दिला क्रीडाईच्या ऑफिसला तर आमच्याकडे कस्टमर रिड्रेसल सेल ही आमची 5 प्रेसिडेंटची कमिटी आहे. त्या कमिटीसमोर त्या ग्राहकाचा आम्ही प्रॉब्लेम समजून घेतो, आमच्या मेंबर्सला आम्ही समजून सांगतो आणि आम्ही तो प्रॉब्लेम्स क्रीडाईच्या ऑफिसमध्येच रिझॉल्व्ह करतो. आत्तापर्यंतचा इतिहास आहे, ज्या काही थोडाफार कंप्लेंट्स किंवा जे काही डिस्प्युट्स आमच्या मेंबर्स विरुद्ध आलेले असेल त्याचे 100% निकाल आम्ही ग्राहकांच्या बाजूने दिलेले आहे. त्यामुळे क्रीडाईच्या मेंबर्सकडनं प्रॉपर्टी घेण्यामध्ये एक मनशांती आहे असं मी सर्व ग्राहकांना मी आवाहन करतो की आपण प्रॉपर्टी घेताना क्रीडाईच्या मेंबर्सकडनंच प्रॉपर्टी घ्यावी. त्यानंतर क्रीडाचे उपाध्यक्ष तथा शेल्टरचे कन्व्हेनर रवी महाजन यांनी प्रॉपर्टी एक्सपोचा उद्देश समोर ठेवला. सर्व आमचे सहकारी अहोरात्र तयारी करीत होतो. शेल्टर हे क्रीडामार्फत दर 2 वर्षानंतर आपण येथे ह्या ग्राउंडवर आयोजित करत असतो. ह्या शेल्टरचे उद्देश महत्त्वाचा म्हणजे ह्या डेव्हलपर्स आणि बिल्डर्स आपले जी काही मंडळी आहेत त्यांची त्यांचे जेवढेही काही फ्लॅट्स, शॉप्स, कमर्शियल प्रिमायसेस आहे त्यांची विक्री व्हाव्या हा एक मूळ उद्देश आहे. परंतु आता त्याचा थोडासा उद्देश तो असतानाच आम्ही शहराचं ब्रँडिंग करणे हा सुद्धा त्याच्याबरोबर एक उद्देश आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यामुळे शहराचं ब्रँडिंग झालं म्हणजे आपल्या व्यवसायालाही चालना मिळेल आणि आपला धंदा हा मोठ्या गतीने पुढे जाईल याची आपल्याला खात्री नक्कीच आहे. ह्या शेल्टरमध्ये आम्ही 100 डेव्हलपर्सना सहभागी केलेले आहेत, तसेच फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स ह्या 15 कंपन्यांनी इथे सहभाग नोंदवलेला आहे. त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीच्या साठी जे काही मटेरियल्स लागतात ज्यांना आपण वेंडर्स म्हणतो, सप्लायर्स म्हणतो, त्यांनी पण साधारण 55 कंपन्यांनी इथे आपल्या शेल्टरमध्ये भाग घेतलेला आहे. शेल्टरचं आपला मूळ उद्देश हा नुसता काही माल विक्री करणं नसून एक ग्राहकांना त्याच्याबरोबर माहिती मिळायला पाहिजे. जसं रेरा कायदा असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील त्या त्याच्याबद्दलची माहिती प्रबोधन करणं हा एक शेल्टरचा उद्देश आहे. त्याच्यासाठी आपण इथे एक दररोज 2 सेमिनारचं इथे आयोजन केलेले आहेत आणि त्याच्यासाठी आपले 5 प्रेसिडेंट सुनील कोतवाल सर विशेष परिश्रम घेत आहेत. विशेष करून आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याच्यासाठी आम्हाला खूप मदत केलेली आहे. ह्यावर्षी आम्ही एक नवीन उद्देश घेतलेला होता ज्याच्यामध्ये सिटी ब्रँडिंग, जसं उमेशजींनी सांगितलेलं आहे की नाशिक फ्युचर नाशिक कसं असेल याची येणाऱ्या ग्राहकांना किंवा बाहेरच्या लोकांना आपण त्याची एक माहिती देणार आहोत या फिल्मद्वारे की ह्या नाशिकमध्ये काय काय घडत होतं आणि काय काय घडणार आहे याची माहिती या फिल्मद्वारे आपण देण्याचा प्रयत्न करीत आहोत. शेल्टरमध्ये आपण जे काही मीडिया आहे त्या मीडियामार्फत आपण पेपर ॲड असो, टी व्ही ॲड असो किंवा इतरही डिजिटल मीडिया असो याच्यावर बऱ्याच मोठ्या प्रमाणात खर्च केलेला आहे. म्हणून येत्या पुढच्या 4 दिवसामध्ये आपल्याला याच्यापेक्षाही मोठी प्रमाणात गर्दी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. त्यानंतर क्रीडाच्या 2020 टेबल बॅनरचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी व्यावसायिकांसह नाशिककरांनाही
त्यांच्या मालमत्तेची सर्व माहिती ऑनलाईन उपलब्ध होईल असे आश्वासन दिले. फार वेळ घेणार नाही, एक 5-6 गोष्टी आपल्याला सांगितल्या पाहिजे आणि सर्वांनी एकत्र त्यामध्ये विचार केला पाहिजे. शहराला जितकं पाणी पुरवठा करतो आपण, त्याचा 45%पेक्षा जास्त पाणी पुरवठा हा NRW आहे, नॉन रिव्हेन्यू वॉटर आहे. म्हणजे एक लिकेजेस आहे किंवा चोरी आहे. आणि पूर्ण पाणी पुरवठ्यामधनं भारतात 40 ते 45 कोटी रुपये फक्त महापालिकेला मिळतात. मग पाणी पुरवठा करण्याचा खर्च किती असेल याचा फक्त जर आपण अंदाज केला तर आपल्याला त्या ॲक्टिव्हिटीमधनं काही इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पैसे शिल्लक राहत नाही. दुसरा उत्पन्नाचं साधन आहे प्रॉपर्टी टॅक्स. त्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की मागच्या 2 वर्ष आपल्या बऱ्याच अडचणीमध्ये गेले आणि झालेली वाढ आणि त्यानंतरच्या उमटलेल्या प्रतिक्रिया, ते सर्व प्रश्न सोडवण्यामध्ये आपला बराचसा कालावधी गेला. मला असं वाटतं की रेसिडेन्शियलच्या बाबतीमध्ये तर तुमचं सर्वांचं समाधान मी केलं आहे. मी महाराष्ट्रामधली एकमेव कॉर्पोरेशन असेल की जे कार्पेट एरियावरती आता आकारणी करते. दुसरा मुद्दा होता की शेतीवरती जो प्रॉपर्टी टॅक्स लावला होता तोही मी काढून टाकलेला आहे. आता मुद्दा राहिला की तुमचा कमर्शियल प्रॉपर्टीचा मुद्दा जो आहे तो माझ्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि त्यावरती आपण जसं म्हटलं, आपण जर मला काही स्टॅटिस्टिक्स दिलं आणि त्यामध्ये आपल्याला जर काही मार्ग काढता आला तर आपण निश्चित काढू. त्या बाबतीत मी निगेटिव्ह असं मानण्याचं काही कारण नाही. आपण जर पटवून दिलं आणि त्याला जर काही अल्टरनेटिव्ह सोर्सेस काही आपण जर सजेस्ट केले तर आपण निश्चित त्याचा विचार करू. तर याप्रसंगी पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी नाशिककर हे कायदा आणि नियमांना धरून चालणारे आहेत असं कौतुक करत शून्य गुन्हेगारी असलेले शहराच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी पोलीस यंत्रणेला नागरिकांच्याही सहकार्याची आवश्यकता आहे असे आवाहन नागरिकांना केले. तर सांगण्याचा उद्देश की इतकी चांगली हवा आणि सगळ्यात महत्त्वाची इथली लोक आहेत ती लॉ अबाइडिंग आहेत. म्हणजे समजा मी कोल्हापूरला हेल्मेटसाठी प्रयत्न थोडेसे केले तर तिथं मग फेटे लावून आले लोक की आम्हाला कोल्हापुरी फेटा असल्यामुळे हेल्मेट कशाला पाहिजे म्हणून. पण इथं मला आज म्हणजे समाधान अगेन मी म्हणतो की ते शून्यावरतीच आकडा केला पाहिजे. पहिल्यांदा ट्रॅफिकमधल्या डेथ्स या 38 कमी झाल्या. खूप चांगलं एक्झिबिशन, एव्हरीथिंग इज प्लॅन्ड. ए म्हणजे 35 लाख ते सीपर्यंत सगळ्या प्रकारचे तुमचे बोर्ड्स आणि वेगवेगळ्या पद्धतीचं प्लॅनिंग करून तुम्ही हे शेल्टर 2019 4 दिवसांचं खूप चांगलं एक्झिबिशन नागरिकांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी चांगलं घर मिळेल अशा पद्धतीचं आयोजित केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद, जय हिंद. यावेळी विभागीय आयुक्त राजाराम माने यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना नाशिक शहराची स्वच्छ आणि हरित शहर अशी ओळख कायम ठेवत सौर ऊर्जा प्रकल्प, जलसंवर्धन व कचरा व्यवस्थापनाच्या उपाययोजना करून बांधकाम प्रकल्प उभारण्याचे आवाहन यावेळी केले. मी नाशिक विषयी माझे विचार काय आहेत हेही आपल्याला नांगरे पाटील साहेबांनी सांगितलं, परंतु याच्या पुढे कसं जाता येईल किंवा हे शहर जे आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे की प्रभू रामचंद्रांच्या वास्तव्यानं पावन झालेले आहे आणि मुळातच दिस इज ब्लेस्ड सिटी ज्याला म्हणतात, अशा प्रकारची इथले हवा, पाणी, वातावरण, निसर्ग सगळं आहे. गंमत म्हणून सांगतो की मध्यंतरी पूर बऱ्याच ठिकाणी आपल्या राज्यामध्ये आला आणि नाशिकच्या TV वरून नेहमी नाशिकमध्ये महापूर महापूर वगैरे असं बातम्या यायच्या. आणि मला ते जिथं महापूर म्हणजे काय असतं हे आम्ही 2010 साली पाहिलं होतं आणि आता जे पाहिलं की 3 जिल्ह्यात जवळजवळ 150 गावं 15 दिवस सतत पाण्याखाली होते. तिथले लोक आम्हाला फोन करायचे की अहो तिकडेही पूर फार आला आहे म्हणे. अरे म्हटलं इथला पूर येतो आणि 2 तासात निघून जातो, इथं काय पूर वगैरे असलं काही नसतंय. आणि तिकडचं पूर म्हणजे काय असतं, ते वरच्या मजल्यावर घराच्या गच्चीवर मशीन येऊन ठेवलेल्या असतात, कारण ते मशी फार महत्त्वाचे असतात. आणि त्यांना खाली उतरायचं म्हणजे पूर गेल्यानंतर क्रेननं उतरायचं खाली, असा प्रकार असतो. त्यामुळे पूर म्हणजे काय हे तुम्हाला माहीतच नाही आहे. तर जसं मी म्हटलं असं की दिस इज ब्लेस्ड सिटी आणि हे शहर अधिक लिवेबल कसं करता येईल, अधिक समृद्ध कसं करता येईल किंवा ज्याला आपण लिवेबिलिटी इंडेक्स म्हणतो त्या पद्धतीनं पुढं कसं नेता येईल या संदर्भात आपण थोडं व्हिजन ठेवणं गरजेचं आहे. आणि तदनंतर मान्यवरांचे तथा उपस्थितांचे आभार प्रदर्शन करण्यात आले. यानंतर सर्वच मान्यवरांनी शेल्टरच्या स्टॉल्सला भेट दिली.
जास्तीत जास्त नाशिककरांनी या शेल्टर प्रॉपर्टी एक्सपोला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले. नाईन न्यूज ब्युरो नाशिक.